कोकणात काजूच्या बिया चुलीवर कशा भाजतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम आपण आता काजू त्या घमेल्यामध्ये टाकून घ्यायचे. ह्या काजूच्या बिया आम्ही मे महिन्यामध्ये जमा केल्या होत्या, त्या आता आम्ही दिवाळीत भाजत आहोत. दोन 4 मिनिटांनी असं ढवळत बसायचं सावकाश सावकाश. आपण पत्राचा डबा घेतलेला आहे कापून, त्यामध्ये आपण या काजूच्या बिया टाकलेल्या आहेत. थोडीशी अशी आगीची ठिणगी आत टाकायची, म्हणजे ते काजूच्या बिया लवकर पेटून भाजल्या जातील व्यवस्थितपणे. सावकाश ठेवायचं, तर तो डोळ्यात डीक उडू शकतो. तोंड असं लांब ठेवायचं, कारण आता तो डिग भाजला की तो आतनं ठिणग्या उडू लागतात. धुरापासून आपण तोंड लांब ठेवायचं, कारण आता तो चीक पेटायला सुरुवात झाली आहे. कारण त्यातलं तो चीक उडाला तर आपलं तोंड उडू शकतो, असा भडका होतो. म्हणून असं काठी अशी लांब घ्यायची, कारण आगीचा जोरात भडका उडतो. छोटी काठी घेतली तर आपल्या तोंडात सगळ्या चीक येईल आणि आपण चेहरा भाजला जाईल. म्हणून अशी मोठी लांब काठी घ्यायची आणि असं लांब उभं राहायचं. आता ज्या काजूची झाडं येतात त्या संकरित जाती येतात, त्यामध्ये काय वेंगुर्ला 5 आणि काय वेंगुर्ला 7. वेंगुर्ला 5 जी जात आहे काजूची, त्याची जे बिया अशा द्राक्ष अशी घडायला येतात, तशा त्या बिया काजूच्या झाडाला येतात बोंडू. आणि पण काय होतं, त्या बियांची जी चव एवढी काही खास नसते. आणि दुसरी जात आहे वेंगुर्ला 7, त्या काजूला जे बोंडूला बी येतं ते बी मोठं असतं, त्याची पण चव काही एवढी खास नसते. म्हणजे वेंगुर्ला 5 आणि वेंगुर्ला 7 ह्या संकरित जाती आहेत. ह्या काजूच्या संकरित जाती असल्या तरी त्यांची ज्या बीची क्वालिटी आहे, चव, ती एवढी काही खास नसते. जी गावठी काजूची बी असते त्यातला जो गर असतो काजूचा, तो चविष्ट लागतो. त्यात लगेच अशी राख टाकायची, कारण ते करपून सगळ्या करपल्या जातील. लगेच राख टाकायची, म्हणजे त्या बिया विजल्या जातात. काजूचे जे आपण गर्द दुकानातून विकत घेतो, त्या उद्योगाची पद्धत कशी असते की झाडावरून जे पडलेले काजू असतात ना, ते गोळा करतात, किंवा काजूच्या बिया असतात ते विकत आणतात आणि त्या मग स्वच्छ पाण्याने धुवून काढतात आणि 4-5 दिवस ते उन्हात सुकवतात. नंतर त्या बिया असतात त्या 90 ते 100 अंश सेल्सिअस तापमानात 45 मिनिटे ते 1 तास उकळून घेतात, म्हणजे बॉयलर वापरून करतात.
बिया तशाच नंतर 12 तास सावलीत वाळवतात आणि त्या म्हणजे यासाठी ड्रायरचा वापर येतो. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करतात, त्या बिया असतात ना, त्या काजू बी कटर असते त्या मशीनद्वारे फोडतात आणि बियांची टरफले काढून त्या सुमारे 8 ते 9 तास ना ड्रायरमध्ये ठेवतात आणि नंतर मग काय करतात, काजूगरांच्या आकारमानानुसार वर्गीकरण करून हाताने पॉलिश केल्यानंतर त्याचे पॅकिंग करतात आणि ते मग काजू मार्केटमध्ये विकायला काढतात. अशी म्हणजे जे काजूची गराची प्रक्रिया आहे ही अशी केली जाते. आणि काजूची निर्यात पूर्वी लाकडी खोक्यात वर्तमानपत्राचे कागदाचे अस्तर लावून होत असे. त्यामुळे कसे काजूला कीड लागायचा संभव असायचा. पण आता 18 लिटर क्षमतेच्या पत्र्याच्या डब्यात 10 ते 11 किलो काजू भरून नंतर डब्यातील हवा काढून त्याऐवजी कार्बन डायऑक्साईड वायू भरून तो डबा हवाबंद करतात. त्यामुळे काजू असतं त्याला बीला अशी कीड बी लागत नाही. काजू खायला चांगले लागतात पण त्याची प्रोसिजर फार अवघड आहे. भारतामध्ये बघायला गेलं तर केरळ, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, ओरिसा, कर्नाटक, गोवा, तामिळनाडू, पश्चिम बंगाल ही काजू उत्पन्न करणारी राज्य आहेत. आणि देशातील सर्वात काजूचे उत्पन्न महाराष्ट्रात होते. आणि महाराष्ट्रात एक नंबर जो काजू उत्पन्न होतं ते मालवणमध्ये होते. तसेच सुमारे 1.60% हेक्टर हे क्षेत्र काजून पिकाखाली आहे सगळी. आणि यातून 1.75 लाख टन एवढे काजू उत्पन्न मिळते. आणि राज्यातील काजूला परदेशात खूप मोठी मागणी आहे. म्हणजे त्यामुळे कसे देशाला परकीय चलन मिळतं. आणि गेल्या 3 दशकात भारतातील काजूचे लागवड क्षेत्र ना हे जे आहे ते तिपटीने वाढले आहे. आणि 60व्या दशकांच्या मध्यात जवळजवळ 2.4 लाख हेक्टर असणारे लागवड क्षेत्र आता म्हणजे सुमारे 7 लाख हेक्टरपर्यंत वाढले आहे. आणि काजूची जी लागवड आहे भारताच्या किनारपट्टीच्या 8 राज्यात परंपरेने होते. आणि तसं पाहिलं तर अलीकडे काजूची लागवड मध्य प्रदेश व उत्तर पूर्वेकडील राज्यात नव्याने आता व्हायला सुरुवात झाली आहे. आणि कच्च्या काजू बियांचे प्रति हेक्टर सरासरी उत्पन्न सुमारे 840 किलोग्रॅम आहे व वार्षिक उत्पन्न जवळपास 4 लाख टन आहे. आणि भारतात काजू बिया प्रक्रिया करणारे छोटे छोटे कारखाने आणि सध्या त्यांची बघायला तर संख्या ना 1050च्या आसपास आहे. व त्यापैकी अंदाजे 450 कारखाने हे फक्त केरळमध्ये आहेत. या अर्ध्या कच्च्या राहिल्या त्या पण पुन्हा त्या डब्यात टाकलेले आहेत भाजायला.
अर्ध्या कचेऱ्याला बी आता पुन्हा त्यांनी पेट घेतलं आहे. ते आता व्यवस्थित भाजल्या जातील. त्या राखेमध्ये मिक्स करून घ्यायचे अशा, मग आग ती लगेच भिजली जाते. तो चीक असतो तो राखेत मिक्स होतो, त्यामुळे कशा बिया असतात त्या ऑइली राहत नाहीत. काजूचं जे झाड असतात त्याला आयुष्य कमी असतं, म्हणजे जवळजवळ 20-25 वर्ष काजू झाड हे जगतं. आणि काजूच्या झाडाला एक रोग लागतो, रोटा म्हणून असतो तो. तो कसं असतं, ते काजूच्या झाडाचं जे लाकूड असतं ना त्याच्यातून असं ना बारीक बारीक असा डिंक गळायला लागतो. जसं शेगलाच्या झाडावर कसा डिंक असतो तसं त्या काजूच्या झाडातून त्या लाकडातून काही काही ठिकाणी डिंक गळायला लागतो. मग कळायचं की आपण त्या झाडाला आता रोटा लागले, कीड लागायला सुरुवात झाली. जसं आपण आपल्या शरीरात जर सुई टोचली तर आपल्याचं रक्त येतं, तसं त्या झाडाला ते लाकूड ती रोटा किडा असतो तो पोखरत असतो. त्यामुळे ते झाडातला रस असतो तो बाहेर पडायला होतो, लिकेज होतो, म्हणजे डिंकासारखा तो रस बाहेर पडतो. मग लगेच आपण काय करायचं, जे खताची दुकानं असतात तिकडे जाऊन ते रोट्याचं औषध मिळतं दुकानांमध्ये, ते औषध घेऊन त्या झाडाच्या लाकडात फवारणी करायचं. त्यामुळे कसं तुमचं जे काजू झाड असतं ते नाहीतर तुम्ही लक्ष नाही ते सुकून जातं आणि मरून जातं झाड. मग ती फवारणी केली लगेच औषध ते मारलं की तुमचं झाड ते वाचतं आणि तो जी रोटा कीड असते ती मरून जाते. गमेल्यापेक्षा हे बरं पडतं, चीक ना उडत नाही. हां, काळजी घ्यायला पाहिजे. काजू या झाडाचं प्रमुख उगमस्थान आहे ते ब्राझील देशातून मग इतर देशामध्ये ती काजूच्या झाडाची लागवड होत गेली. पण महत्त्वाचं जे त्याचं मूळ उगमस्थान आहे ते ब्राझील. सर्वात पहिलं आपली काळजी आहे, आपण आगीपासून लांब उभं राहायचं. कारण चीक डोळ्यात उडला तर आपण काहीच करू शकत नाही. हे बरोबर आहे. लगेच विजवायच्या नाही तर ते बिया सगळ्या करपून जातील. आपण ज्या दुकानात बिया विकत घेतो काजूच्या, त्या चवीला एवढ्या चांगल्या नसतात, कारण त्या बिया असतात त्या कशा बॉईल केल्या जातात. बॉईल का करतात, त्यामुळे तो काजूचा गरा अख्खा येतो आणि अख्खा गर असल्यामुळे कसे गिऱ्हाईक ते विकत घेतात. आणि ह्या ज्या बिया आपण बॉईल नाही केल्या, डायरेक्ट चुलीत भाजल्यात, आणि ह्या बिया ज्या दुकानातल्या बिया असतात त्याच्यापेक्षाही सुंदर आणि चविष्ट लागतात. ह्या बियांची चव ह्या दुकानातल्या बियापेक्षा कितीतरी पट सुंदर आणि चविष्ट असते. ह्या ज्या आपण बिया आता हाताने फोडणार आहोत आणि ज्या दुकानातल्या असतात त्या मशीनवर कट करतात.
आता हे बी आपण थंड व्हायला ठेवायच्या, कारण त्या गरम बी आहेत आतमध्ये. आणि जे आता अर्ध्या कच्च्या कुट्या राहिल्या त्या निवडून साईडला घ्यायच्या. कच्च्या राहिलेल्या बियात आपण साईडला काढून घेऊया. या पुन्हा पण भाजायला टाकायच्या आता. पुढ्यातली मोठी इकडे. हे दोन नाही नाही अशा प्रकारे आपली काजूची बी भाजायची प्रोसिजर पूर्ण झाली आहे. आता सगळ्यात मोठी प्रोसिजर आहे ती बिया फोडायची. ती अजून किचकट आहे. नाही ग सकाळची काढली ना अशी केलं हां तेवढी पहिली काढून काढून फेकली असणार तिला थोडी ना माहिती होतं. ही आता जी राख असते ते बियांना चांगली मिक्स करून घ्यायची. म्हणजे बियाच्या मध्ये जो चीक असतो तो त्या राखेत मिक्स होतो आणि बिया कशा फोडताना सुटसुटीत हाताला लागतात, चिकट लागत नाहीत हाताला. म्हणून चांगल्या राखीमध्ये अशा बिया लोळून घ्यायच्या. काजूची बी फोडताना
जो दगड असतो तो बीच्या बरोबर सेंटरला मारायचा आणि अलगद हाताने मारायचा. जोरात जर मारला तर ती आतली जी बी असते तिचा भुगा होऊन जाईल. दगडाचा फटका अलगद मारायचा आणि अशी सावकाश बी त्या बी काजूची बी अशी सावकाश काढायची. असा अख्खा घर येतो. झाले नाही आहेत आणू टाकू हाय एकदाच आणा ना. हो. अशा प्रकारे आपल्या काजूच्या बिया सोलून झालेल्या आहेत.